आणि पालकमंत्री पदाचा तिढा सुटल्यानंतर आता महामंडळ वाटपाचाही महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय असं दिसतंय. 25-25-50 असा प्रस्ताव भाजपनं दिलाय, तर महामंडळ वाटप 30-30-40 या फॉर्म्युल्यावर व्हावं अशी मागणी शिंदे गटानं केली आहे. येत्या आठवड्यामध्ये महामंडळ वाटपावर शिक्कामोर्तब होईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जितकी महामंडळं मिळतील तितकीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला यावीत अशी मागणी अजित पवार गटानं केलेली आहे. त्यामुळं 30-30-40 किंवा 25-25-50 असा फॉर्म्युला असावा अशी मागणी करण्यात येते. निम्मी महामंडळं ही भाजपच्या वाट्याला जातील अशी सूत्रांची माहिती आहे. आणि पालकमंत्री पदानंतर महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला सुद्धा ठरलाय अशी अत्यंत महत्त्वाची बातमी महायुतीच्या गोटातून समोर येते. गेल्या अनेक दिवसांपासून सत्ताधारी आमदार, महामंडळाचं वाटप, पालकमंत्रीपदाच्या नियुक्त्या, मंत्रिमंडळाचा विस्तार या सगळ्याकडे डोळे लावून बसलेले आहेत. पालकमंत्रीपदाची घोषणा तर झालेली आहे, आता मंत्रिमंडळाचा विस्तार आणि महामंडळांचं वाटप कधी होणार हे प्रश्न अजूनही शिल्लक आहेत. आणि असं असतानाच पालकमंत्रीपदाचा तिढा सुटल्यानंतर लगेचच आता महामंडळ वाटपाचा फॉर्म्युलासुद्धा ठरला असल्याची माहिती सूत्रांकडनं समोर येते. आणखी माहिती निलेश बुधावले आपल्याला देतील. निलेश कविता, जो आता फॉर्म्युला समोर येतो त्यामध्ये भाजपकडून असलेले जे सहकारी घटक पक्ष आहेत त्यांना 25-25-50 फॉर्म्युला दिलेला आहे. कारण शिंदे असतील किंवा अजित पवार गट असेल त्यांची जी आमदारांची संख्या जर पाहिली तर ती जवळपास सेम आहे. त्यामुळे त्या प्रमाणात त्यांना वाटप देण्यासंदर्भामध्ये आता भाजपकडून प्रस्ताव देण्यात आलेला आहे. येत्या आठवड्यात या संदर्भामध्ये शिक्कामोर्तब या महामंडळाच्या वाटपा संदर्भात होणार आहे. दुसरी महत्वाची बाब अशी आहे की शिंदे गटानं मात्र 30-30-40 फॉर्म्युला दिला आहे. अजित पवारांच्या गटाकडून जी मागणी आहे त्यामध्ये प्रामुख्यानं शिवसेनेला जेवढी तुम्ही महामंडळ द्याल तेवढीच राष्ट्रवादीच्या वाट्याला यायला हवीत अशी एक प्रामुख्यानं मागणी आहे. त्यामुळे या आठवड्यामध्ये या संदर्भातला जो महामंडळ वाटपाचा तिढा होता तो देखील तुटेल. खरं तर आगामी काळात लवकरच आता निवडणुका लागण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आपले जे आमदार आहेत यासोबतच आपले जे पदाधिकारी आहेत त्यांना कुठेतरी त्यांना शांत करण्यासाठी जी अस्वस्थता निर्माण झाली होती ती घालवण्यासाठी अशा पद्धतीचे प्रयत्न होताना पाहायला मिळतात. त्याचाच एक भाग म्हणून पालकमंत्र्यांचं आज वाटप झालं आणि आता महामंडळांचं वाटप देखील लवकरच होईल. धन्यवाद निलेश तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.